आपला समाज अधिक बळकट आणि अधिक पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुणी गौतम बुद्धांचा 14 एप्रिल 2022 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जयंती मंडळानं भारतीय घटना संविधानची प्रत भेट देऊन संपूर्ण भारत देशाच्या जनतेला संदेश देण्यात आलाय. आणि आजच्या घडीला हे संविधान बघायला गेलं तर धोक्यातच आहे असं नाकारता येत नाही. कारण की आज केंद्राच्या सत्तेमध्ये जी लोक बसल्यात भाजपा आणि RSS हे मूळ भारतीय घटना म्हणजे जी बाबासाहेबांनी जी घटना लिहिली जे संविधान लिहिलं ते बदलण्याच्या मार्गावर आहे. ज्या दिवशी भाजपाची सत्ता एकतर्फे त्या दिवशी हे संविधान बाबासाहेबांचं ते नक्कीच बदलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे संविधान धोक्यात आहे, हे देश धोक्यात आहे, या देशातली जनता धोक्यात आहे. आणि असं सगळं घडत असताना आमच्यासारखा आंबेडकर चळवळीतला तरुण कसा गप राहील. तर प्रत्येकाने जयंती करून बाबासाहेबांची जयंती करून काही त्याच्यात मोठेपणा मिळणार नाही. सगळे गट तट सगळ्यांनी बाजूला ठेवून एकत्र येऊन सगळ्या जातीय धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन आपली लढाई भाजपा RSSच्या विरोधात आपल्यालाच लढायची आहे. उद्या जर का भाजपासारखा पक्ष जो RSSचा एक पिल्लू मानला जातो ते जर उद्या काय सत्तेत आले तर ते घटना बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि बाबासाहेबांची काय एकदा घटना बदलली आणि त्यांची घटना जर काय आपल्या देशावर लादली गेली तर त्याचा परिणाम आपल्या बौद्ध धर्मीय लोकांनाच नाही तर सर्व जातीय धर्मांना भोगावं लागणार आहे. त्याची पुढची परिस्थिती फार बेकार असणार. त्या निमित्ताने आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आपल्या की अशा प्रकारे जयंतीच्या निमित्तानं जनजागृतीची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झाली असून ते संपूर्ण देशभरात अशा प्रकारे कार्यक्रम घेणार असून भारत देशातून भाजप आणि RSS सारख्या जातीयवादी पक्षांना या देशात थारा दिला जाणार नाही असं आव्हान आंबेडकर चळवळीचे पॅन्थर तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रतनभाऊ कदम यांनी दिले. त्याचं मूळ कारण असं आहे की आपण जयंती वगैरे हर वर्षीप्रमाणे हर साप्ताहाप्रमाणे करत असतो, मनोरंजनाचे कार्यक्रम घेत असतो. परंतु आज संविधानाची जी परिस्थिती होऊन टपलेली आहे त्याच्या संदर्भात आपण कोणी विचार करत नाही. आज भाजपा आणि RSS हे सत्तेवर बसलेले आहेत केंद्राच्या आणि यांना पूर्ण सत्ता हवी आहे. जर का उद्या हे सत्तेवर बसले तर पहिला प्रथम आपलं संविधान हे धोक्यात आहे आणि ते संविधान बदलण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. मग हे संविधान जर उद्या बदललं गेलं तर त्याच्यामध्ये आपलं नव्हे तर सर्व जातीय धर्माचं या भारत देशाचं पूर्णपणे नुकसान होणार आहे. ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, जे संविधान दिलं, उद्या जर हे जातीवादी पक्ष RSS भाजपा उद्या जर सत्तेवर आली तर उद्या ही घटना बदलली जाणार आणि त्यामुळे हे संविधान आपलं धोक्यात आहे. याकरिता आम्ही जिल्ह्याच्या प्रत्येक जयंतीमध्ये जाऊन त्यांना संविधानी भेट देतोय. जयंती करा परंतु संविधानी वाचवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे. त्यांनी एक प्रकारे एका जनजागृतीला सुरुवातच केली आहे. काल 14 एप्रिल 2022 आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंतीचा दिवस आणि ह्या जयंतीच्या दिनानिमित्ताने आम्ही काल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जयंती मंडळांना भेट देऊन त्या ठिकाणी संविधान प्रती देण्यात आल्या. त्याच्या मागचा आमचा उद्दिष्ट असा होता की प्रत्येक देशवासियांना संविधान कळायला पाहिजे, संविधानाचं महत्त्व कळायला पाहिजे. कारण की आज भाजप आणि RSS सारखे जातीवादी पक्ष संविधानाची जी भाषा, संविधान बदलण्याची जी भाषा करतात त्यांना कुठे आपण मिळून रोखलं पाहिजे. आज जर का भाजप RSS सारखे लोक सत्तेवर बसले ते नक्कीच हे संविधान बदलतील आणि त्याकरिता यांना रोखण्यासाठी आपणा सगळ्यांना एकत्र येऊन भाजपाला आणि RSSला
ह्या महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून हद्दपार करायचा आहे. त्यामुळे जयंतीच्या निमित्ताने आम्ही एक ह्या देशवासियांना संदेश दिला आहे, संविधान बचाओ, देश बचाओ और इस देश से भाजपा आरएसएस को भगाओ. ही माझी सगळ्या देशवासियांना कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी आमच्या ह्या देश बचाओ, संविधान बचाओ याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि ह्या भाजपा आरएसएस सारख्या जातीवादी लोकांना ह्या देशातून पळवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. आमच्या सोबत सहभागी व्हा आणि भाजपा आरएसएसला त्यांची जागा दाखवूया आणि हे संविधान वाचवूया. हीच विनंती माझ्या सगळ्या भारतीय नागरिकांना आहे. कोकणशाही सिंधुदुर्ग असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.